पुत्र व पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती व पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा बरोबर आणि तुम्हा बरोबर सुद्धा. प्रस्तावना. आज संत फ्रान्सिस झेवियर यांच्या नोवेनाचा 8वा दिवस आपण साजरा करत आहोत. फ्रान्सिस, तू सर्व जग जिंकलेस, पण आपला आत्मा गमावलास तर त्याचा काय फायदा? या पवित्र शब्दाने फ्रान्सिस झेवियर यांच्या जीवनाचे परिवर्तन झाले. परिवर्तन झाल्यानंतर फ्रान्सिस झेवियर यांनी मागे वळून पाहिलेच नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम गौरवासाठी जीवनाच्या शेवटपर्यंत ते कार्यरत राहिले. आज त्यांच्या मध्यस्थीने आपण देवाकडे हीच प्रार्थना करूया की आपण सुद्धा सतत देवाच्या गौरवासाठी कार्य करत राहूया. प्रिय बंधू भगिनीनो, पवित्र रहस्यांच्या या उत्सवात सहभागी होण्यास आपण पात्र ठरावे म्हणून आपल्या पापांची आपण आठवण करूया. सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू भगिनींजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने व हयगयीने फार पापे केली आहेत. हा माझा अपराध, हा माझा अपराध, हा माझा फार मोठा अपराध. म्हणून नित्यकुमारी पवित्र मरिया, सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना मी विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. आमेन. आपण प्रार्थना करूया. हे दयाळू व सांत्वन करत्या प्रभू, आमची दुर्बलता नष्ट कर, पापातून आम्हाला मुक्त कर. तुझ्या पुत्राच्या स्वागतासाठी आम्हाला सिद्ध कर. त्याच्या आगमनाच्या वार्तेने आमची मने भरून येवोत. ही प्रार्थना आम्ही तुझ्या बरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्व काळ जिवंत राहणारा व राज्य करणारा एकच परमेश्वर, तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. आमेन. यशया या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वराचा आत्मा त्याच्यावर राहील. यशयाच्या खोडाला धुमारा फुटेल. त्याच्या मुळातून फुटलेली शाखा फळ देईल. परमेश्वराचा आत्मा सुज्ञानाचा आणि समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पाचा आणि सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा आणि भयाचा आत्मा,
त्याच्यावर राहील. परमेश्वराचे आज्ञापालन त्याला आनंददायक वाटेल. तो डोळ्यांनी पाहिल तेवढ्यावरूनच न्याय करणार नाही. कानाने ऐकेल तेवढ्यावरूनच तो निर्णय देणार नाही. तो दुबळ्यांचा न्याय यथार्थाने करील. पृथ्वीवरील दिनांच्या वादाचा यथार्थ निर्णय करील. तो आपल्या मुखरूप वेताने पृथ्वीस ताडण करील. आपल्या मुखाच्या फुंकरीने दुर्जनांचा संहार करील. धार्मिकता त्याचे वेष्टन आणि सत्यता त्याचा कमरबंद होईल. लांडगा कोकराजवळ राहील, चित्ता करडाजवळ बसेल. वासरू आणि सिंहाचे पिल्लू एकत्र राहतील. त्यांना लहान मूल वळील. गाय आणि अस्वल मित्र बनतील. त्यांचे बच्चे एकत्र बसतील. सिंह बैलाप्रमाणे कडबा खाईल. कान्हे बाळ नागाच्या बिळाजवळ खेळेल. छोटे मूल फुरशाच्या बुबुळाला हात लावील. माझ्या सगळ्या पवित्र डोंगरावर ती उपद्रव देणार नाहीत आणि नासधूस करणार नाहीत. कारण सागर जसा जलपूर्ण आहे तशी परमेश्वराच्या ज्ञानाने पृथ्वी परिपूर्ण होईल. त्या समयी असे होईल की राष्ट्राकरिता ध्वजवत उभारलेल्या यशयाच्या धुमाऱ्याला राष्ट्रे शरण येतील. त्याचे निवासस्थान गौरवयुक्त होईल. हा प्रभूचा शब्द आहे. देवाचे आभार आभार मानू. मानू. प्रतिसाद. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला भर येईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला भर येईल. हे प्रभो, राजाला आपल्या न्यायनीतीचे वरदान दे. या राजपुत्राला आपली न्यायपरायणता दे. म्हणजे तो तुझ्या प्रजेचा योग्य रीतीने न्याय निवाडा करील. तुझ्या गरीब प्रजेला न्याय देईल. प्रतिसाद. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला भर येईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायपणाला भर येईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला भर येईल आणि चंद्र लोप पावेपर्यंत सर्वत्र शांती नांदेल. एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत, युफ्राटीस नदीपासून पृथ्वीच्या सीमेपर्यंत त्याचे साम्राज्य पसरेल. प्रतिसाद. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला भर येईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला भर येईल. त्याचा धावा करणाऱ्या गरीबाला तसेच गरजवंत आणि असहाय्य लोकांना देखील तो सोडविल. गरीब आणि गरजवंत ह्यांच्यावर तो दया करील. गरजवंतांच्या जीवांचे तो रक्षण करील. प्रतिसाद. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. त्याचे नाव चिरंजीव हो, सूर्यासारखे अनंत टिको. त्याच्या नावाने लोक आपणास धन्य म्हणोत. सर्व राष्ट्रे त्याच्या नावाला धन्यवाद देवोत. प्रतिसाद. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. जयघोष. अलेलुया अलेलुया. हालेलुया हालेलुया. हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, तुझ्या दयेचा आम्हाला अनुभव दे. तुझ्या दयेचा आम्हाला अनुभव दे.
तू सिद्ध केलेले तारण तू सिद्ध केलेले तारण आम्हाला प्रदान कर. आम्हाला प्रदान कर. हालेलुया. हालेलुया. प्रभो तुम्हा बरोबर असो. आणि तुम्हा बरोबर सुद्धा. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. हे प्रभू तुझा गौरव असो. गौरव असो. येशू पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करतो. येशू पवित्र आत्म्याने प्रभावित होऊन प्रार्थना करीत म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या प्रभो, मी तुझे स्तवन करतो, कारण ज्ञानी आणि विचारवंत यांच्यापासून ह्या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू लहान मुलांना प्रगट केल्या आहेत. होय पित्या, कारण तुला असेच योग्य दिसले. माझ्या पित्याने सर्व काही माझ्या स्वाधीन केले आहे. पुत्र कोण आहे हे पित्या वाचून कोणाला ठाऊक नाही, आणि पिता कोण आहे हे पुत्रा वाचून कोणाला ठाऊक नाही. मग शिष्यांकडे वळून तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे पाहता आहात ते पाहणारे डोळे धन्य होत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पाहत आहात ते पाहण्याची पुष्कळ संदेष्ट्यांनी आणि राजांनी इच्छा बाळगली, तरी त्यांना पाहण्यास मिळाले नाही. आणि जे तुम्ही ऐकत आहात ते ऐकण्याची इच्छा बाळगली, तरी त्यांना ऐकण्यास मिळाले नाही. प्रभूचे हे शुभवर्तमान. हे ख्रिस्ता तुझी स्तुती असो. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, आपण सर्वजण संत फ्रान्सिस झेवियर यांच्या सणाची तयारी करत आहोत. संत फ्रान्सिस झेवियर यांच्याविषयी आपल्याला आपुलकी वाटते. आपल्याला वाटते की ते आपले आहेत. याचं कारण त्यांचं कार्य, त्यांचं जीवन, आम्हावर असलेला त्यांचा प्रभाव. प्रिय बंधू भगिनीनो, आज जेव्हा मी संत फ्रान्सिस झेवियर यांच्या जीवनावर चिंतन करत होतो, तेव्हा त्यांच्या जीवनातील 3 सद्गुण मला प्रकर्षाने दिसले. पहिला सद्गुण, संत फ्रान्सिस झेवियर हे देवाच्या पवित्र वचनाचा सखोल अनुभव घेतलेले संत होते. त्यांचं जीवन आपल्याला माहीत आहे. संत फ्रान्सिस झेवियर पॅरिस विद्यापीठामध्ये शिकत होते. तिथे असताना लोयोलाच्या संत इग्नाती यांच्याबरोबर त्यांची ओळख झाली. संत इग्नाती लोयोलाकर यांनी संत फ्रान्सिस झेवियर यांना पाहिलं आणि त्यांनी ठरवलं, प्रभू कार्यासाठी हा मनुष्य योग्य आहे. आणि मग त्याच्या जीवन परिवर्तनासाठी प्रत्येक दिवस इग्नाती लोयोलाकर यांनी प्रार्थना केली, प्रयत्न केले. त्यांनी फ्रान्सिस झेवियर यांना प्रत्येक दिवशी सांगितलं, फ्रान्सिस, तू संपूर्ण विश्व जिंकलस,
पण तुझा आत्मा तू गमावलास तर त्याचा काय फायदा? सुरुवातीला फ्रान्सिस झेवियर यांनी या शब्दांकडे दुर्लक्ष केलं, पण हळूहळू हे शब्द त्यांच्या हृदयाला भिडले. या शब्दांवर ते मनन चिंतन करू लागले आणि असं मनन चिंतन करत असताना त्यांचं जीवन बदललं. त्यांच्या जीवनाचं नूतनीकरण झालं. त्यांनी हा ऐहिक संसार सोडून दिला आणि ख्रिस्ताचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या जीवनातील हा अनुभव आपल्याला दाखवून देतो की संत फ्रान्सिस झेवियर यांनी पवित्र देव शब्दाचा आपल्या जीवनात सखोल अनुभव घेतला. आज त्यांच्या सणाची तयारी करत असताना आपण सुद्धा हा प्रयत्न करूया. देव शब्दाचा सखोल अनुभव घेऊया. याने आपल्या जीवनाचं परिवर्तन नक्कीच होईल. आपण अधिकाने अधिक ख्रिस्ताचे शिष्य म्हणून जगण्याचा प्रयत्न करू. संत फ्रान्सिस झेवियर यांच्या जीवनातील दुसरा सद्गुण, संत फ्रान्सिस झेवियर यांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम गौरवासाठी कार्य केलं. एकदा मन परिवर्तन झाल्यानंतर त्यांनी पाठीमागे वळून पाहिलं नाही. दूर दूर देशांमध्ये जाऊन त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम गौरवासाठी कार्य केलं. प्रिय बंधू भगिनीनो, या 21व्या शतकामध्ये संत फ्रान्सिस झेवियर आपल्याला हीच प्रेरणा देत आहेत. तुम्ही सर्वजण देव शब्दाचा अनुभव घ्या आणि ख्रिस्ताच्या सर्वोत्तम गौरवासाठी धडपड करा. फ्रान्सिस झेवियर यांनी मरेपर्यंत ती धडपड केली आणि आपण सुद्धा त्यांचं उदाहरण समोर ठेवून ती धडपड केली पाहिजे. संत फ्रान्सिस झेवियर यांच्या जीवनातील तिसरा सद्गुण, त्यांनी सतत प्रार्थना केली. प्रिय बंधू भगिनीनो, प्रार्थनेशिवाय ख्रिस्ताच्या सर्वोत्तम गौरवासाठी त्याच्या मार्गावर चालणं सोपं नाही. आपण प्रार्थना केली पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्तानी प्रार्थना केली. त्यांचा प्रत्येक शब्द, त्यांचा प्रत्येक चमत्कार हा त्यांच्या प्रार्थनामय जीवनाचं फळ आहे. संत फ्रान्सिस झेवियर यांनी प्रभूसाठी महान कार्य केलं. त्यांच्या प्रार्थनेचं हे फळ, त्यांच्या संपूर्ण जीवनाचा, त्यांच्या संपूर्ण कार्याचा मजबूत पाया म्हणजे त्यांची दैनंदिन प्रार्थना होय. आज संत फ्रान्सिस झेवियर यांच्या सणाची तयारी करत असताना आपण सुद्धा प्रार्थनेची माणसं बनूया. प्रभू आपल्याला सांगतात, मागा म्हणजे तुम्हाला मिळेल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, दारावर ठोठवा म्हणजे तुमच्यासाठी माझ्या स्वर्गीय पित्याचं दार उघडेल. संत फ्रान्सिस झेवियर यांनी त्याचा अनुभव घेतला. आपण सुद्धा
त्याचा अनुभव घेऊया. प्रिय बंधू भगिनीनो, थोडा वेळ शांत राहून यासाठी प्रभू परमेश्वराकडे प्रार्थना करूया. आपण प्रार्थना करूया. आपल्या परमगुरूंसाठी, सर्व महागुरूंसाठी आणि सर्व धर्मगुरूंसाठी त्यांनी योग्य प्रकारे ख्रिस्त सभेची सेवा करावी आणि ख्रिस्ताच्या प्रेमाला साक्ष द्यावी म्हणून आपण प्रभूची प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, दया कर आणि तुझ्या लोकांची प्रार्थना ऐक. आपण प्रार्थना करूया आपल्या देशाच्या राजकारभाऱ्यांसाठी. त्यांनी कोणताच भेदभाव न करता सर्वांची मनोभावे सेवा करावी म्हणून आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, दया कर आणि तुझ्या लोकांची प्रार्थना ऐक. कोरोनाच्या महामारीमुळे जागतिक पातळीवर सर्व व्यवहार ठप्प झालेले आहेत. या महामारीतून बरे होण्यासाठी देवाबाप्पाने सर्वांना चांगले आरोग्य द्यावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, दया कर आणि तुझ्या लोकांची प्रार्थना ऐक. संत फ्रान्सिस झेवियर यांच्या मध्यस्थीने देवाने आपणा प्रत्येकाला आपली दैवी कृपा, शांती आणि समाधान द्यावे म्हणून आपण प्रभूची प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, दया कर आणि तुझ्या लोकांची प्रार्थना ऐक. हे प्रभो परमेश्वरा, आज आमच्या मनातील, हृदयातील थोड्या प्रार्थना, विनंत्या आम्ही तुझ्या समोर प्रकट केल्या आहेत. त्या स्वीकारून घे आणि आम्हा सर्वांना तुझा भरपूर कृपा, आशीर्वाद दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन.
भक्तिनो आपले हे बलिदान सर्व समर्थ परमेश्वर पित्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा. आपल्या हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो. त्यामुळे त्याच्या नावाचे गुणगान आणि गौरव आमचे व त्याच्या पवित्र ख्रिस्त सभेचे कल्याण हो. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या वाक्यात आमचे जीवन शून्य आहे. तुझ्या दयेमुळेच आमचे अस्तित्व टिकून आहे. या तुझ्या उपकाराबद्दल आम्ही तुला आमच्या प्रार्थना व ही दाने अर्पण करीत आहोत. त्याचा आनंदाने स्वीकार कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. प्रभू तुम्हाबरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा. तुमचे अंतःकरण प्रभूकडे लावा. आम्ही ते लावले आहे. प्रभू आमचा परमेश्वर याचे आभार मानूया. ते ते योग्य व रास्त आहे. हे पवित्र पित्या, सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे. हे योग्य व तारणदायक आहे. आम्हासाठी नम्रता धारण करून तो मनुष्य झाला आणि तुझी अनाधिकारी योजना त्याने पुरी केली व आमच्या तारणाचा मार्ग मोकळा केला. आपल्या वैभवाने तो पुन्हा येईल आणि अभिवचन दिलेल्या तारणात आम्हाला सहभागी करेल. या आशेने आम्ही त्याच्या आगमनाची वाट पाहत आहोत आणि म्हणून स्वर्गीय दरबारातील दूतांच्या सर्व गायक वृंदांच्या निरंतर गुणगानात सामील होऊन आम्ही तुझा गौरव गातो. प्रभो, तू खरोखर पवित्र आहेस. सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा यांच्यावर येवो. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनवत. स्वेच्छेने स्वीकारलेल्या आपल्या दुःख सहनापूर्वी त्याने भाकर घेतली. तुझे आभार मानले आणि भाकर मोडून ती आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा. हे माझे शरीर आहे.
हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. हे माझ्या देवा, हे माझ्या प्रभू, भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या. हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे. हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांगण्यात येईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. हे माझ्या देवा, हे माझ्या प्रभू. श्रद्धेच्या रहस्याचा आपण जयघोष करूया. ख्रिस्त मरण पावला, ख्रिस्त जिवंत झाला, ख्रिस्त पुन्हा येईल. त्याच्या मरणाच्या व पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे पित्या, आम्ही तुला ही जीवनदायी भाकर व हा तारणदायी प्याला अर्पण करतो. तुझ्या समोर उभे राहण्यास व तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. ख्रिस्ताचे शरीर व रक्त सेवन करणारे आम्ही सर्व पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावेत असे आम्ही विनवितो. प्रभो, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर. आमचे परमगुरु स्वामी फ्रान्सिस, आमचे महागुरु स्वामी फिलिप नेरी व इतर सर्व धर्मगुरू यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर. मरणातून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताठायी विश्रांती पावलेल्या आमच्या बंधू भगिनींची आठवण कर. त्यांना व ख्रिस्तवाशी झालेल्या इतर सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे. आम्हा सर्वांवर दया कर. देवमाता धन्य कुमारी मारिया, संत योसेफ, सारे प्रेषित, संत फ्रान्सिस झेवियर व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर. त्यांच्याबरोबर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून आम्हाला कृपा दे. ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्तासह, ख्रिस्तात आई, पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व समर्थ पित्या, तुझा सन्मान व गौरव सदा सर्वदा हो. आमेन. संत फ्रान्सिस झेवियर यांच्यासारखे चांगले ख्रिस्ताचे शिष्य होण्यासाठी, ख्रिस्ताचे अनुयायी होण्यासाठी आम्हाला देवाच्या आशीर्वादाची गरज आहे. ही गरज प्रभू ख्रिस्ताने शिकविलेल्या शब्दांमध्ये आता आपण देवाकडे व्यक्त करूया. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो, तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर. आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभो,
सर्व वाईटांपासून आमचे संरक्षण कर. या जीवनात तू आम्हाला शांती दे. आमच्या तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाची आशेने वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या सहाय्याने पापांपासून दूर राहावे व सर्व संकटांपासून सुरक्षित असावे. कारण राज्य, अधिकार आणि गौरव सदा सर्वदा तुझाच आहे. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितांना म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हास देतो. म्हणून आमच्या पापांकडे पाहू नकोस, तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती व ऐक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. आमेन. प्रभूची शांती तुम्हा बरोबर सदा असो. आणि तुम्हा बरोबर सुद्धा. आपण एकमेकांना शांती वंदन करूया. जगाची पापे दूर करणारे हे देवाचे त्याच्या भजनात आपण सर्व धन्य. हे हे प्रभू, तुझा स्वीकार करावयास मी पात्र नाही, परंतु एक शब्द मात्र बोल, म्हणजे मी बरा होईन. आत्मा बरा होईल. त्याचे हे शरीर
आपण प्रार्थना करूया. हे प्रभो परमेश्वरा, आज तू आम्हाला स्वर्गातून दिव्य भाकर दिली आहेस. या भाकरीच्या कृपा सामर्थ्याने या जगातील इष्ट व अनिष्ट गोष्टीतील फरक जाणण्याची व नेहमी पारमार्थिक गोष्टींकडे मन लावण्याची सुबुद्धी आम्हाला प्राप्त हो. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. प्रभो तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा आणि सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र व पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो. आमेन. जा ख्रिस्ताच्या शांतीने संत फ्रान्सिस झेवियर यांच्या पावलावर पाऊल ठेवून चांगले ख्रिस्ती होण्यासाठी तुम्हाला पाठविण्यात येत आहे. देवाचे आभार मानू.